नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जयंत सावंत तुम्हा सर्वांचं द्रोणाचार्य एज्युकेशन अकॅडमीच्या व्हर्च्युअल क्लासेसमध्ये खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, 17 जून 2020 या दिवशी आयोगाने परीक्षेच्या सुधारित तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत. तर ॲज पर आयोगाच्या डिक्लेअर केलेल्या तारखेनुसार राज्यसेवा पूर्व परीक्षा ही 13 सप्टेंबर 2020 या दिवशी होणार आहे. तर आजपासून जर बघाल तर 82 ते 83 दिवस राहिलेले आहेत पूर्वपरीक्षेसाठी. मग आपण ह्या परीक्षेच्या एवढ्या काळामध्ये अभ्यासाचं काय नियोजन केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला यश हे निश्चित मिळेल. मग आजचा विषय सुद्धा त्याच विषयाला, त्याच तारखेंशी किंवा पूर्वपरीक्षा पास कशी व्हायची ह्या विषयाला धरूनच आहे. आजचा आपला विषय आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी अभ्यासाचे नियोजन. आणि हे नियोजन आपण 80 दिवसाचं नियोजन केलं. आणि ह्या 80 दिवसाचं नियोजन जर तुम्ही प्रॉपरली फॉलो कराल तर तुम्हाला यश हे निश्चित मिळेल. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. जसं 2 ते 3 दिवसापूर्वी आयोगाने राज्यसेवेचा 2019 रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. राज्यसेवेमार्फत निवड झालेल्या सर्व अधिकाऱ्यांचे द्रोणाचार्य एज्युकेशन अकॅडमीकडून मी खूप खूप त्यांना अभिनंदन करतो आणि उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना मनस्वी शुभेच्छा सुद्धा देतो. आपल्याही क्लासचे काही विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आपण त्या रिलेटेड एक व्हिडिओ सुद्धा क्रिएट केला आहे. वरती दिलेल्या आय वरती क्लिक कराल तर तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. इवन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा देत आहे. तुम्ही त्यावरही जर क्लिक कराल तुम्हाला आपल्या क्लासचे यशस्वी विद्यार्थी झाले तेही पाहता येईल. चला आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. ही थोडी माझी बेसिक माहिती आहे. जसं आता आपण बघूया 17 जून 2020 जसं मी तुम्हाला म्हटलं आयोगाने तारखा डिक्लेअर केली आहे. पहिले जर बघाल राज्यसेवा पूर्व परीक्षा 13 सप्टेंबर 2020 महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रीय गट ब, ज्याला आपण कंबाईन एक्झाम संयुक्त पूर्व परीक्षा, या परीक्षांवर PSI ST PSU ST ही परीक्षा 11 ऑक्टोबर 2020 आणि महाराष्ट्र अभियांत्रिक सेवा पूर्व परीक्षा 1 नोव्हेंबर 2020 ह्या प्रसिद्ध केलेल्या आयोगाने तारखासाठी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. आणि इव्हन तुम्ही आयोगवरती सुद्धा वरती दिलेल्या आयोगवरती सुद्धा क्लिक कराल तर त्याच्यावरती तुम्हाला तोही व्हिडिओ पाहता येतील. आता कारण मी हे प्रसिद्ध पत्रकावरती इन डिटेलमध्ये बोलण्यापेक्षा आजचा महत्त्वाचा विषय मी बद्दल बोलतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता खूप विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो की अभ्यास आता एवढ्या एवढ्या दिवस राहिले, 80 दिवस राहिले, तर ह्या 80 दिवसाच्या किंवा 80-85 दिवस किंवा 85-85 दिवस आहे, तर ह्या दिवसात अभ्यासाचं नियोजन कसं करू, लॉकडाऊनमुळे 2-3 महिने सर घरीच आहे, तर या घरी बसून अभ्यास कमी झालेला आहे, किंवा ऑलमोस्ट काही मुलांचं असं असतं की पुस्तकं घरीच राहिले तर अभ्यास कसा करू किंवा अभ्यासाला सुरुवात कशी करू, असे खूप सारे मुलांचे प्रश्न आहे असतात. आणि इव्हन मुलं आता विचारतात सुद्धा मेलद्वारे, मेसेजवर विचारतात सर अभ्यास आहे तो आत्ता आयोगाने तारखा तर डिक्लेअर केलं. तर हे सगळे प्रश्न मनात ठेवूनच मी तुमच्यासाठी आपण 80 दिवसाचा प्लॅन केलेला आहे, त्याबद्दल आता आपण बोलूया. प्रथम एक तुम्हाला एक 3 ते 4 मी एक काय म्हणू शकतो एक साधनं किंवा प्रोडक्ट्स हे खूप महत्त्वाचे आहेत तुम्हाला जर प्रीलिम्स पास व्हायचे असेल. सगळ्यात महत्त्वाचं आहे प्लॅनिंग, नियोजन. तुम्ही जर पूर्वपरीक्षेला क्वालिफाय व्हायचं आहे, पूर्वपरीक्षा पास होऊन तुम्हाला मेन्सला क्वालिफाय व्हायचं आहे, तर तुमच्याकडे खूप महत्त्वाचा लागतो प्लॅनिंग. आणि तोच प्लॅनिंगचा पार्ट आज आपण सांगणार आहे. पण मी झालेलं प्लॅनिंग जर तुम्ही पॉझिटिव्हली त्याच्यावरती वर्कआउट कराल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे. खूप विद्यार्थी प्लॅनिंग करतात पण त्याच्यावरती वर्कआउट करत नाही, त्याच्यावरती काम करत नाही. फक्त प्लॅनिंग करू नका मित्रांनो, प्लॅनिंग ते एक्झिक्यूट करत आहे, ठीक आहे. आणि प्लॅनिंगच्या नंतर शब्द आहे पॉझिटिव्ह. तुम्ही ह्या अभ्यासाच्या काळामध्ये सकारात्मक तुम्ही पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. खूप वेळा मुलांना असं वाटतं की मी 2-3 महिने जर अभ्यास नाही केलं कसं ते लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, तर आता अभ्यास कसा करू, खूप टेन्शन येते, काय करू, असं करू, तसं करू. पण विद्यार्थी मित्रांनो, 80 दिवस पण खूप इनफ आहे तुम्ही राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेचा, पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी. तर हे 80 दिवस कसे युटिलाइज करता येतील ते तुम्ही त्याच्यावरती त्याचा विचार करा आणि तो पॉझिटिव्हली विचार करा. तिसरी गोष्ट आहे उजळणे किंवा रिव्हिजन म्हणू शकता.
तुम्ही जेवढी जास्त रिव्हिजन कराल आणि त्याच्याबरोबर जेवढी त्या रिव्हिजनबरोबर जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्ही यशाच्या जवळजवळ जाल, म्हणजे तुम्ही सक्सेसकडे तेवढंच, म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणतात प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला स्वतःवरती कॉन्फिडन्स येईल, जेणेकरून तुमच्या रिझल्टमध्ये ते उत्तर दिसून येईल. आता आपण थोडं राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेचं स्वरूप काय बघू. राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो सामान्य ज्ञान, ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी, पर्यावरण हे सगळे विषय असतात. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की टोटल सब्जेक्ट म्हणून हा पेपर असतो सामान्य ज्ञान. 100 प्रश्न असतात, एक प्रश्न 2 मार्कला असतो, 200 मार्कला होतं, 2 तासाची वेळ असते. या पेपरचं स्वरूप MCQ बहुपर्यायी असतो. सेकंड पेपर असतो हा CSAT बुद्धिमत्ता चाचणी सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड टेस्ट असं म्हणतात. ह्या पेपरमध्ये काय असतं, उतारे असतात, उतारे मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेत असतात, गणित बुद्धिमत्ता असतं आणि 5 प्रश्न हे निर्णय क्षमता म्हणजे डिसिजन मेकिंगवरती असतात. म्हणजे टोटल 80 प्रश्न असतात, एक प्रश्न 2.5 मार्कला असतो, टोटल 200 गुणाचा पेपर असतो हा सुद्धा. आणि ह्या पेपरला सुद्धा 2 तासाची वेळ असते. पेपरचं स्वरूपसुद्धा बहुपर्यायी MCQ बेस आहे. ठीक आहे, फक्त मला एकच इथं अनुभूत करायचं आहे की पूर्वपरीक्षा राज्यसेवेची पूर्वपरीक्षा ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते. 3-1 म्हणजे 3 प्रश्न चुकले की 1 प्रश्न बरोबर आलेला टोटल मार्क्समधून मायनस केले जातात. मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला सेकंड पेपर हातात मिळतो त्यावेळी कोणता टॉपिक सॉल्व्ह करायचा, तर पहिलं डिसिजन मेकिंग सॉल्व्ह करायचं. का? तर डिसिजन मेकिंगला निगेटिव्ह मार्किंग नसते. म्हणजे पहिल्या पेपरचे 100, दुसऱ्या पेपरचे 80 प्रश्न पैकी 175 प्रश्नाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. डिसिजन मेकिंग निर्णय क्षमतेच्या प्रश्नाला निगेटिव्ह मार्किंग नसते. त्याच्यामुळे 5 प्रश्न म्हणजे 12.5 मार्क झाले, पण मी म्हणतो 12.5 पैकी मिनिमम आपल्याला 10 मार्क तरी मिळालेच पाहिजे आणि ते हातचे मार्क आहेत. त्यामुळं सांगतो, ज्यावेळी आपल्या हातात सेकंड पेपर येतो त्या पिरियडमध्ये सगळ्यात पहिलं सॉल्व्ह करायचं तर ते डिसिजन मेकिंगचे. पेपरचा कट ऑफ दोन्ही पेपर मिळून लागतो, म्हणजे 400 पैकी कट ऑफ लागतो. तर मित्रांनो, आता आपण बघूया एक पेपर 1 मध्ये सब्जेक्टवर किती प्रश्न विचारतात. हे काय असं फिक्स नाही आहे की एवढे एवढेच प्रश्न विचारतात, पण एक तरी पण आपण एक 2013 पासून 2019 पर्यंत जर पूर्वपरीक्षेचा पेपर बघा तर नियर अबाउट एवढे एवढे प्रश्न विचारले. तर आपण एक सब्जेक्ट वाईज कोणत्या विषयाला किती प्रश्न विचारले किंवा किती वेटेज दिलेले आहेत हे पाहूया. तर आपण जरी इतिहासाचा विचार करून तर इतिहासाला एक 12-15 प्रश्न इतिहासावरती विचारतात. तुम्हाला माहितीच आहे की राज्यसेवा पूर्वपरीक्षेला प्राचीन इतिहास आहे, मध्ययुगीन इतिहास आहे आणि आधुनिक भारताचा इतिहास आहे. विषय संदर्भ महाराष्ट्र. भूगोलाचा विचार कराल तर भूगोलावरती 12-15 प्रश्न हे भूगोलावरती येतात. आणि भूगोलाचं कसं आहे, जगाचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे आणि महाराष्ट्राचा भूगोल आहे. राज्यशास्त्राचा विचार केला ज्याला आपण इंडियन पॉलिटी म्हणतो तर त्याच्यामध्ये राज्यशास्त्र आहे आणि आपलं पंचायत राज आहे, त्याच्यावरती सुद्धा ते 8-10 प्रश्न विचारतात. अर्थशास्त्राचा जर विचार कराल तर अर्थशास्त्रावरती 12-15 प्रश्न विचारतात, कधी कधी ते 18 प्रश्नही विचारले आहेत. ठीक आहे, पर्यावरणाचा विचार कराल एन्व्हायरमेंटवरती 5-8 प्रश्न विचारतात. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे सायन्स, सायन्सवरती 18-20 कधी कधी 20 जास्त सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे सायन्स. ठीक आहे, त्याच्यानंतरचं जर बघाल चालू घडामोडी. विद्यार्थी मित्रांनो, मी चालू घडामोडीवरती कुठलं तुम्हाला 1-2 मिनिटं सांगतो. खूप विद्यार्थ्यांना असं वाटतं की असे काही प्रश्न आहेत की चालू घडामोडीच्या फक्त 15-20 किंवा 21 प्रश्न विचारतात. पण मित्रांनो, मला जर विचाराल तर किंवा आयोगाचे जर 2013 पासून 2019 पर्यंत जर प्रश्न नीट बघाल, ॲनालिसिस कराल, तर तुम्हाला असं दिसून येईल 40-45 प्रश्न हे चालू घडामोडी करंट अफेअर्स रिलेटेड विचार आहेत. पण टू दी सब्जेक्ट, म्हणजे काही सब्जेक्टच्या रिलेटेड विचार आहेत. समजा कोणत्या नदीवरती काय धरण बांधलं असेल तर त्या रिलेटेड, म्हणजे करंटमध्ये जर एखाद्या नदीवरती काय धरण किंवा काही इन्सिडन्स घडला असेल तर तो भूगोलामध्ये प्रश्न विचारला जातो. पण तो सब्जेक्ट करंट बेस्ड क्वेश्चन असतो. सेम पॉलिटीमध्ये सुद्धा कोणती घटना दुरुस्त झाली, कोणते अमेंडमेंट झाले असतील किंवा कोणतं आर्टिकल्स कशासाठी जर असेल त्या रिलेटेड जर वर्षभरात काही गोष्टी घडल्या असेल तर त्या रिलेटेड तुम्हाला राज्यशास्त्रामध्ये प्रश्न विचारतात.
किंवा अर्थशास्त्रामध्ये असेल किंवा सायन्समध्ये असेल किंवा टेक्नॉलॉजीचा पार्ट असेल, ठीक आहे. तर ओव्हरऑल हे सगळे सब्जेक्ट्स बघाल तर करंट अफेअर्स रिलेटेड टू म्हणजे रिस्पेक्टेड सब्जेक्ट्समध्ये करंट अफेअर्स रिलेटेड तुम्हाला प्रश्न विचारतात. म्हणजे चालू घडामोडी हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, त्याच्याकडं अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. वर्ष दीड वर्षाचं चालू घडामोडीचं रोजचे न्यूजपेपर किंवा तुम्ही मंथली मॅगझिनही जर वाचत असाल तर तुम्हाला असं दिसून येईल की आपल्याला प्रत्येक सब्जेक्टमध्ये चालू घडामोडी रिलेटेड 2 ते 3 प्रश्न विचारतात, म्हणजे विचारतातच. तर चालू घडामोडी खूप महत्त्वाचा पार्ट आहे, ठीक आहे. आणि मी त्याला जी के पण का म्हटलेलं आहे तर तुम्ही बघाल तर जनरल नॉलेज बेस तुम्हाला 2 ते 3 प्रश्न हे जी के बेस सुद्धा प्रश्न विचारतात. हा आहे सामान्य ते GS1 पेपरसाठी प्रिलिम्सचा. आता आपण थोडं सी सेटबद्दल बघूया. जर सी सेटचा पेपरचं जर बघाल एक नियर अबाउट 10 पॅसेज असतात. एका पॅसेजवर आपण एक 5 प्रश्न बघू. त्या 10 पॅसेजपैकी मी हा बेस जो सांगतोय सगळ्यात ते 2013 ते 2019 ह्या 2013 ते 2019 पर्यंत झालेल्या पेपरमधल्या अनालिसिस करून सांगतोय, ठीक आहे. तर बघा 8 पॅसेज हे मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये असतात. एक पॅसेज इंग्लिशमध्ये कंपल्सरी असतो, ठीक आहे, आणि एक पॅसेज मराठीमध्ये कंपल्सरी असतो. म्हणजे आपल्याला टोटल 50 पॅसेज आहेत. 50 पॅसेज जर बघाल तर पण एक प्रश्न 2.5 मार्कला तर ऑलमोस्ट तुम्हाला 125 मार्क होतात, ठीक आहे. तर खूप महत्त्वाचं पार्ट आहे. मी 50 पैकी जर तुम्ही 35 ते 40 प्रश्न जर तुमच्या करेक्ट आले ना, पॅसेज अशी गोष्ट आहे जी तुम्हाला स्कोरिंगकडे देतं. आणि सीसेट हा असा पेपर आहे जसं तुम्हाला असं काय वेगळा अभ्यास करायला लागत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला इथं पॅसेजमध्ये तुम्हाला फक्त पॅसेज वाचायचं आणि क्वेश्चनचे करेक्ट आन्सर द्यायचे. याची जर प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला खूप जास्त मार्क मिळतील. जर तुमच्या 50 पैकी 40 प्रश्न हे करेक्ट आले तर तुम्हाला 100 मार्क मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 100 मार्क फक्त हे सीसाठी 40 प्रश्नावरती आहेत, म्हणजे पॅसेजवरती आहे. तर 40 प्रश्न हे तुमचे 35+ मी म्हणतो, पण 35+ का म्हणतो तर ते खूप महत्त्वाचे मार्क आहेत. त्यासाठी असा वेगळा अभ्यास करायला लागत नाही, कोणतं पुस्तक वाचावं लागत नाही. त्यासाठी काय, तर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर वाचा, न्यूज पेपर वाचा, तुमची आकलन क्षमता वाढवा की नक्की पॅसेजला नक्की काय म्हणायचं आहे. आणि पॅसेजमध्ये पॅसेज रिलेटेड जे क्वेश्चन्स विचारले ते त्या पॅसेजमध्येच असतात. तेवढी तुमची जेवढी आकलन क्षमता वाढेल तेवढं तुम्हाला क्वेश्चनला टॅकल करायला समजून की कसं टॅकल केलं पाहिजे, जेणेकरून तुमचे आन्सर्स करेक्ट येतील, ठीक आहे. सेकंड आपण बघतो बुद्धिमत्ता चाचणी, रिझनिंग, ठीक आहे. रिझनिंगचे 15 ते 18 प्रश्न विचारतात, ठीक आहे. रिझनिंग म्हणजे काय असतं, तुमचा एक वेळ घेणारा पार्ट असतं. लॉजिकली तुमचं किती डेव्हलप आहात हे बघण्यासाठी तुमचे रिझनिंगच्या 15 ते 18 प्रश्न हे रिझनिंगवरती असतात. गणितावरती 8 ते 10 प्रश्न असतात, ठीक आहे. त्यातले पण आपण काही टॉपिक तुम्हाला सांगणारच आहे मी इन डिटेलमध्ये कोणते टॉपिक करायचे. बऱ्यापैकी मी काय म्हणू शकतो, आपण व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक असे मी तुमच्यासाठी काढले आहेत, जो रिझनिंगचा पण आहे, गणिताचे पण आहे आणि प्रत्येक सब्जेक्टचा पण आहे, ठीक आहे. आणि लास्टचा टॉपिक आहे निर्णय क्षमता. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, डिसिजन मेकिंगचे खूप महत्त्वाचा पॉइंट आहे. ह्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. 5 क्वेश्चन असतात, 5 पैकी 12.5 मार्क मिळतात, पण 12.5 पैकी मिनिमम म्हणतो की 10 मार्क आपल्याला हे मिळालेच पाहिजे. हे आपले हातचे मार्क आहे, ठीक आहे. आता आपण थोडं प्लॅनिंगबद्दल बोलूया. खूप महत्त्वाचं मित्रांनो प्लॅनिंग. आता मी तुम्हाला हे जे प्लॅनिंग 80 दिवसाचं करतोय हे तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला त्याच्यातून फायदा व्हावा ह्यासाठी केलेलं आहे. नाहीतर तुम्ही ह्या प्लॅनिंगचं जर एक्झिक्यूट नाही कराल तर त्याचा काय अर्थच राहणार नाही. किंवा कसं आहे, ह्या काही 80 किंवा 82 किंवा 83 दिवस आहेत, हे 80, 82, 83 दिवसाचे तुम्ही कसं नियोजन व्यवस्थितरित्या करून तुमच्या रिझल्टकडे तुम्ही सक्सेसफुली पास व्हाल हे खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. थोडं आपण आता प्लॅनिंगबद्दल बोलतो. मी एक 60 दिवसाचा आणि 20 दिवसाचा प्लॅन केला आहे. तर ह्या पहिल्या बघू आपण 60 दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही काय काय करायचं. तर 60 दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही परत एकदा सांगतो, शालेय पुस्तकं खूप महत्त्वाची, स्टेट बोर्डची पुस्तकं. तर कोणताही विषय असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल, हे मी स्टार मार्क करतो विज्ञान. सायन्ससाठी तुम्ही स्टेट बोर्डची
काही कुणी जर सांगत असेल ना सायन्सीसाठी स्टेट बोर्ड पुस्तक वाचलीच पाहिजे, इतिहासाठी स्टेट बोर्डची पुस्तक वाचलीच पाहिजे, भूगोलासाठी स्टेट बोर्डचे पुस्तक वाचलीच पाहिजे आणि अर्थशास्त्रासाठी किंवा राज्यशास्त्र ही स्टेट बोर्डची पुस्तकं वाचून काढा, काही नाही होत. याच्या आधी जरी वाचले असेल आत्ता परत एकदा वाचा, जेणेकरून तुम्हाला कॉन्फिडन्स येईल, अजून गोष्टी कळून येतील. ठीक आहे, स्टेट बोर्ड बरोबर तुम्ही आपले एनसीईआरटीचे पुस्तक वाचू शकता. एनसीईआरटी हे वाचाय तुम्हाला वाटत असतील तर, पण त्यातल्या एनसीईआरटीचे पण खूप पुस्तकं महत्त्वाचे आहेत आणि जॉग्रफी रिलेटेड पुस्तक एनसीईआरटीचे खूप महत्त्वाचे आहे, सायन्स रिलेटेड एनसीईआरटीचे पुस्तक खूप महत्त्वाचे आहे. ठीक आहे, आणि सिलेक्टेड रेफरन्स बुक. मी सिलेक्टेड का म्हटलं आहे, खूप वेगळं असं असतात की इतिहासासाठी हे दोन दोन तीन तीन पुस्तक असतात, भूगोलासाठी दोन. मित्रांनो, तसं न करता एकच पुस्तक वापरा, ते दोन तीन चार पाच पाच वेळा वाचा, रिव्हिजन जेवढी करता तेवढी करा, पण दहा पुस्तक वाचण्यापेक्षा एकच पुस्तक वाचा. हे लक्षात घ्या, आपल्याला परीक्षेत पास व्हायचं आहे, इथं 400 पैकी 400 मार्क मिळत नाही, आपल्याला फक्त प्रिलियम्स क्वालिफाय व्हायचे, म्हणजे प्रिलियम्स क्वालिफाय होऊन मेन्सला जायचं आहे, एवढंच डोक्यात ठेवा. ठीक आहे, चालू घडामोडी जसं सांगितलं तुम्हाला, चालू घडामोडी वर्ष दीड वर्षाचं दररोजचे तुमच्याकडे मॅगझिन्स असतील किंवा न्यूजपेपरमधून आर्टिकल्स काढले असतील किंवा तुम्ही जर हँड रिटन तुमच्याकडे चालू घडामोडीचे नोट्स असतील तेही तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे तुमच्याकडं प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर खूप महत्त्वाचे आहेत, ते तुमच्याकडे क्वेश्चन्स पेपर असलेले काय होईल, तुम्हाला प्रश्न कशातून कुठला विचारला आहे, कसे केलं पाहिजे अभ्यास, म्हणजे अशाच्या म्हणजे क्वेश्चनची फ्रेमिंग कळून येईल की अच्छा असा प्रश्न असा विचारलेला आहे ह्या टॉपिक रिलेटेड, त्याच्यातून तुम्हाला तुमच्या अभ्यासाची पद्धत सोपी करता येईल. ठीक आहे, आणि दररोज रात्री झोपण्याच्या पहिले म्हणजे अर्धा तास हा माझ्यासाठी मी दररोजचं कॅप्सूल म्हणून करेन. ठीक आहे, दररोज रात्री झोपताना एक पुस्तक वाचायला सांगतो तुम्हाला, म्हणजे हे 60 दिवस म्हणा किंवा 80 दिवस, हे दररोज जरी वाचलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे दोनच पुस्तक आहे, एक लुसेंटचं जीकेचं पुस्तक आहे आणि एक आपलं तात्याचा ठोकळा. आता खूप लोक म्हणतील तात्याचा ठोकळा आणि लुसेंट जीकेचा. मित्रांनो, MPSC परीक्षा ही वन लाईनर आहे किंवा फॅक्च्युअल जे क्वेश्चन्स तुमचे कवर होणार आहेत ना, ते लुसेंट जीकेमधून होणार आहेत आणि तात्याच्या ठोकळ्यामधून होणार आहेत. हे दोन पुस्तकं खूप महत्त्वाचे आहेत आणि हे फक्त मी रात्रीसाठी देतो तुम्हाला, 15-20 मिनटं झोप म्हणजे तुमचं जेवण झाल्यानंतर एक झोपायच्या पहिले एक अर्धा तास तुम्ही ही पुस्तकं वाचू शकता. आणि हे 80 दिवस जर कन्सिस्टंटली वाचाल ना, तुम्हाला मित्रांनो असं दिसून येईल की क्वेश्चन्स हे वन लाईनर ते तुम्हाला ह्या पुस्तकातून कवर. इव्हन तुम्ही आता जरी बघाल प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर काढून, खूप सारे क्वेश्चन्स तुम्हाला ह्याच्यातून भेटतील आणि जेणेकरून फिल्टर केलेले असतात हे पुस्तकामध्ये, लुसेंटच्या जीके असेल किंवा तात्याच्या पुस्तकामध्ये ना, हे फिल्टर केलेले, त्याच्यामुळे तुम्हाला जे फॅक्च्युअल क्वेश्चन म्हणतो किंवा वन लाईनर क्वेश्चन म्हणतो ह्याच्यातून तुम्हाला कवर होते, ह्याचा नक्की तुम्हाला बेनिफिट होईल. आता आपण बघूया तुमच्या 60 दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये तुम्ही डेली प्लॅन काय काय करायचं आहे. मी एक 10 तासाचा प्लॅन बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सेशन्स ठेवलेले, सकाळचं एक सेशन, दुपारचं एक सेशन, संध्याकाळचं सेशन आणि रात्रीचं सेशन. ठीक आहे, सकाळच्या सेशनमध्ये काय करा, तर 4 तास तुम्ही GSचा अभ्यास करायचा आहे. आता GSचा सामान्य ज्ञानचा अभ्यास कसा करायचा, सुरुवातीला 2 सब्जेक्ट घ्यायचे, जो तुम्हाला सोपा वाटतो तो एक सब्जेक्ट आणि एक अवघड वाटतो तो एक सब्जेक्ट. ठीक आहे, आता फॉर एक्झाम्पल सांगतोय, काही विद्यार्थी खूप विद्यार्थ्यांना पॉलिटी खूप सोपा विषय वाटतो, तर तुम्ही पॉलिटी घेऊ शकता आणि थोडं अवघड म्हणून सायन्स किंवा आपलं अर्थशास्त्र घेऊ शकता. ठीक आहे, मग तुम्ही दोन्ही बॅलन्स करू शकता. आता मी तुम्हाला दिवसभरात 10 तासापैकी 7 तास हा फक्त GSS अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, असं नाही की 10 तास, पण मी मिनिमम 10 तासाचाच प्लॅन बनवलेला आहे. हा 10 तास तर तुमचा कमीत कमी झालाच नाही, 10 तासाच्या वरती अभ्यास होत असेल दॅट इज वेल अँड गुड, बट तुम्ही मिनिमम जर 10 तास व्यवस्थितरित्या प्लॅन कराल, मी सांगितलेला प्लॅन करून एक्झिक्यूट कराल, तर नक्की तुम्हाला त्यातून वर्कआउट करून तुम्हाला नक्कीच यश मिळेल, पण मिनिमम 10 तास तर अभ्यास झाला पाहिजे. तर मी त्यातला सामान्य ज्ञानासाठी तुम्हाला 7 तास दिलेले आहेत, तर तुम्ही 3.5-3.5 तास करू शकता किंवा 3-3 तास करू शकता, त्यातल्या राहिलेले अर्धा तास काय वाचले त्याची पण रिव्हिजन करू शकता. ठीक आहे, तर सकाळच्या सेशन्समध्ये मी 4 तास तुम्हाला सामान्य ज्ञान दिले, दुपारच्या सेशन्समध्ये जेवण झाल्यानंतर थोडा ब्रेक घेतल्यानंतर रेस्ट केल्यानंतर 1 तास कंपल्सरी 1 तास तुम्ही CSAT करायचा बुद्धिमत्ताचा असेल. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पॅसेज सॉल्व करायचे आणि मॅथ्स रिजनिंगचा पार्ट करायचा आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता दुपारच्या वेळी काय करायचं, तर तुम्ही चालू घडामोडीसाठी सुद्धा मी 1 तास दिलेला आहे. खूप महत्त्वाचा करंट अफेअर्स, मी तर मगाशी पण सांगितलं तुम्हाला करंट अफेअर्स 100 प्रश्नांपैकी GS मध्ये एक 40-45 प्रश्न हे करंट रिलेटेड आहे, पण सब्जेक्ट बेसिस म्हणजे ज्योग्राफी रिलेटमध्ये काही क्वेश्चन असतील, काही क्वालिटीमध्ये, काही इकॉनॉमिक्समध्ये असतील. ठीक आहे, संध्याकाळच्या सेशन्समध्ये म्हणजे तुम्ही थोडा ब्रेक घेतल्यानंतर संध्याकाळच्या सेशन्समध्ये तुम्हाला 3 तास हे परत GS साठी दिलेले. ह्या पिरियडमध्ये असं करू शकता, सकाळी तू सोपा विषय घेतला
तो तुम्ही सकाळी वाचू शकता. त्याच्यानंतर तुम्ही सकाळच्या सेशन्समध्ये नंतरच्या एक तासामध्ये किंवा अर्धा तासामध्ये नेक्स्ट जो सब्जेक्ट वाचायचा तर त्याच्याबद्दल बघू शकता, त्याचे स्टार्ट करू शकता आणि संध्याकाळी तोच कंटिन्यू करू शकता. ठीक आहे. आणि रात्रीच्या पिरियडमध्ये जेवण झाल्यानंतर तर काय करायचं, तर एक तास ही रिव्हिजन घ्यायची. जसं तुम्हाला मी सांगितलं, 7 तास मी तुम्हाला जे साठी दिलेत ना, तुम्ही 3.5-3.5 तास करू शकता किंवा 3-3 तास करू शकता. अर्धा तास त्याची रिव्हिजन त्या सब्जेक्टची, एका सोप्या सब्जेक्टची, एका आवड सब्जेक्टची. आणि रात्री झोपण्याच्या पहिले दिवसभरात काय वाचलंय ते परत एकदा रिवाइज करा. रिवाइज जेवढी कराल, रिव्हिजन जेवढी कराल तेवढी तुमच्यासाठी चांगलं आहे. ठीक आहे. आणि सांगितलंच तुम्हाला, तर रोज रात्री 15-20 मिनिटं झोपण्याच्या पहिले एक कॅप्सूल घ्यायचं. तर कॅप्सूलचं नाव काय, आपलं लुसेंट जी के चं पुस्तक वाचणे, किंवा म्हणण्यापेक्षा लुसेंट जी के अधिक आपलं तात्याचा ठोकळा. लुसेंट जी केचं झाल्यानंतर तात्याचा ठोकळा वाचायचा. ठीक आहे. आता आपण त्याच्यानंतर एक बघूया, एक 60 दिवसात काय काय करायचं. जसं मी तुम्हाला सांगितलंच, तर ह्या दिवसात काय करायचं, दररोजचे काही झाले तरी एक 10 प्रश्न जीएस वरती सॉल्व्ह करायचे, 10 प्रश्न सी सॅट म्हणण्यापेक्षा मध्ये काय म्हणतो ते बुद्धिमत्ता असेल, म्हणजे त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता रिझनिंगचे पण प्रश्न असतील आणि गणित मॅथ्सचे पण काही क्वेश्चन्स असतील. आणि डेली मी जसं सांगितलं तुम्हाला दुपारच्या वेळेत काय करायचं, पॅसेज एक सॉल्व्ह करायचा. तो 1-2 पॅसेज सॉल्व्ह झालेच पाहिजे. पण जर तुम्हाला 10 तासाच्या वरती अजून जर काही वेळ भेटत असेल, अर्धा एक तास, तर मी मित्रांनो सांगतो तुम्ही अजून पॅसेज सॉल्व्ह करा. जेवढी पॅसेजची प्रॅक्टिस सॉल्व्ह तुम्ही प्रॅक्टिस कराल, तेवढे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह होतील, तेवढं तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स येईल की हा मी हे करू शकतो. मी म्हणतो 40 मगाशी म्हटलं ना, तर तुम्ही 45-50 प्रश्न पण तुमच्या करेक्ट येतील. तर तुमचं टाइम मॅनेजमेंट प्रॉपर होईल. एवढ्या एवढ्या वेळेत माझं पॅसेज वाचून होते, एवढं मला अंडरस्टँडिंग होते आणि हे 5 प्रश्न पण सॉल्व्ह होत होते. ठीक आहे. मग तुम्हाला हे 60 दिवसात काय काय करायचं सांगितलं, तुम्हाला दररोजचे एक 10 GS चे प्रश्न सॉल्व्ह करायचे, 10 CSAT गणित बुद्धिमत्तावरती सॉल्व्ह करायचे आणि 1-2 पॅसेज सॉल्व्ह करायचे. हे मिनिमम हे करायचं म्हणजे करायचंच आहे. ह्याच्यावरती जर तुम्हाला अजून काही करायचं तर तुम्ही नक्की करू शकता, पण मिनिमम एवढंच जरी झालं ना तर तुम्हाला नक्की त्याचा बेनिफिट भेटेल. आता त्याच्यानंतर आपण बघूया 20 दिवसाचा प्लॅन काय करायचं. रिव्हिजन तर आपल्याला करायचीच करायचे, तर दररोजचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे दररोजचे. आता क्वेश्चन पेपर कुठले सॉल्व्ह करायचे, तर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पासून सॉल्व्ह करू शकता, म्हणजे 2013-2019 करू शकता. आणि पेपरला समजा आता मी 20 दिवसाचा शेवटचा प्लॅन करतोय, तर एक दररोजचं जसं मग अशी तुम्हाला सांगितलं, दररोज रात्री काय करायचं, तर रात्रीचा टाकायचा ठोकळा वाचू शकता किंवा लुसेंट जी केचं वाचू शकतो. पण शेवटच्या 15-20 दिवसात तुमचं काही करून तात्याचा ठोकळा हे पुस्तक वाचून होणं गरजेचं आहे. ओनली फॉर रिव्हिजन, खूप फास्टली जर क्विकमध्ये रिव्हिजन करायचं, खूप चांगलं पुस्तक आहे तात्यांचा ठोकळा. आणि ह्याच्यातून परत सांगतो, वर्ड लाइनर फॅक्च्युअल क्वेश्चन्स कव्हर होतात आणि आयोगा 100 पैकी खूप सारे क्वेश्चन्स हे फॅक्च्युअल वन लाइनर क्वेश्चन्स असतातच असतात. ठीक आहे. तर या 20 दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये मी आता तुमचा 8 तासाचा प्लॅन बनवला, तर त्याच्यात काय काय करायचं हे सांगतो. त्याच्यात ह्याच्यामध्ये सुद्धा मी ते तुमचे 3 सेशन्सच केलेले किंवा 4 सेशन्स केलेले. सकाळचा आहे 2 तास तुम्हाला GS अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर मी सांगितलं तुम्हाला ह्या 20 दिवसात काय करायचं, एक GSचा पेपर आणि CSATचा पेपर. पण मित्रांनो जसं आपल्याला माहिती आहे, आयोगाचा पेपर सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असतो आणि दुपारी 3 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असतो. मी तीच वेळ दिलेली जेणेकरून तुम्ही ह्या वेळेशी फ्लेक्झिबल राहाल. ठीक आहे. तुम्ही ह्या वेळेला जेवढं तुम्ही कम्फर्ट झोन कराल ना, कारण खूप वेळा असं होतं की डायरेक्ट मुलं पेपर लावतात आणि त्यावेळेला कंटाळवाणं वाटतं की दुपारच्या वेळेला CSATचा पेपर झोन. पण तोच जर हे 20 दिवस कराल तर तुम्हाला त्या वेळेला यूज टू व्हाल, जेणेकरून तुम्हाला पेपरमध्ये कंटाळवाणं वाटणार नाही आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या रिझल्टमध्ये दिसून येईल. ठीक आहे. तुम्हाला जसं सांगितलंय 11-1 कंपल्सरी GSचा पेपर सॉल्व्ह करा. 2 तास बसा, कंपल्सरी बसा. पेपर झाला असं तरी रिवाइज करा. पेपर फर्स्टला ना खूप वेळा असं होतं की वेळ भेटतो. मग मी तेच म्हणतोय, एक प्रश्न 2-2 वेळा वाचला काही नुकसान होत नाही. जेवढा आपलं 2 तासाचा वेळ युटिलाइज करता येईल तेवढा वेळ युटिलाइज करा. पेपरमध्ये सुद्धा आणि आत्तासुद्धा आत्ता युटिलाइज केल्याने काय होईल, तुम्हाला तिथे ह्या गोष्टीला तुम्हाला यूज टू व्हाल, जेणेकरून तिथं फायदा होईल. सेकंड आहे दुपारची वेळ 3-5 ह्या पेपर, ह्या वेळी तुम्ही CSATचा पेपर सॉल्व्ह कराल. खूप वेळांना काय होतं, अभ्यास खूप केलेला असतो पण पेपरची प्रॅक्टिस नसते किंवा दुपारी हे 3-5 ची प्रॅक्टिस नसते ह्या वेळेत केली, त्यामुळे तो आता ज्यावेळी पेपर जातात तेवढी टाईम मॅनेजमेंट होत नाही. टाईम मॅनेजमेंट न झाल्यामुळे काय होतं, खूप सारे प्रश्न येत असतात पण तो वेळ मिळत नाही. मग हा वेळेचाच नियोजन आपण ह्या दिवसामध्ये करायचं.
या 20 दिवसामध्ये आपण जर हे प्रॉपरली नियोजन कराल हे नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. कसं करायचं तर एक तास मी काही झालं तर पेपर सॉल्व करताना एक तास मी कंपल्सरी तुम्हाला सांगितलंच पहिले 5 ते 10 मिनटं काय सॉल्व करायचं सेकंड पेपरमध्ये तर डिसिजन मेकिंगचे निर्णय क्षमतेचे प्रश्न सॉल्व करायचे. त्याच्यानंतर म्हणजे काही विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमत्ता सॉल्व करतात पहिल्या, त्याच्यानंतर उतारे घेतात काही मुलं उतारे करतात, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता घेतात. तुम्हाला जसं फ्लेक्झिबल तुम्ही ज्या तुम्हाला कम्फर्ट आहे ज्याच्यातून तुम्हाला स्ट्रॉंग होल्ड आहे तुम्ही ते पहिलं घेऊ शकता. तर तुम्ही असं करू शकता पहिलं डिसिजन मेकिंगचे सॉल्व करू शकता, त्याच्यानंतर पॅसेज सॉल्व करू शकता, पण एक तासाच्या वेळ वरती केला नाही पाहिजे पॅसेजसाठी. मॅथ्स टू मॅथ्स 65 ते 70 मिनटापर्यंत तुम्ही पॅसेज सॉल्व केले पाहिजे आणि रिमेनिंग पिरियडमध्ये 10 मिनटं तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलं डिसिजन मेकिंगचे गेले ठीक आहे. 8-10 मिनटाच्या वरती नाही गेलं पाहिजे, 8 मिनटात होत असेल तर दॅट इज वेरी गुड. एक एक मिनटं खूप महत्त्वाचा पेपरमध्ये ठीक आहे. आणि नंतरच्या वेळात गणित बुद्धिमत्ता सॉल्व करू शकतो, म्हणजे हे वेळेचं नियोजन पाहिजे तुमच्याकडे ठीक आहे. आणि दररोज रात्री झोपताना तुम्ही रिवाइज करू शकता. ह्या रिव्हिजनमध्ये काय कराल की बाबा पहिल्या पेपरमध्ये माझं काय काय चुकलं, का उत्तर चुकलं, किंवा प्रश्न हे कसे कसे आले, सीसॅटमध्ये काय काय आलेलं आहे हे का चुकलं, किंवा सकाळी जे जी एस चौसलेलं त्याची रिव्हिजन करू शकता. आता पहिल्या सकाळच्या सेशन्समध्ये काय कराल, जसं 60 दिवसाच्या प्लॅनमध्ये काय केलेलं आहे, प्रत्येक सब्जेक्टला हिस्ट्रीला 10 दिवस, जॉग्रफीला 10 दिवस, पॉलिटीला 10 दिवस असे दिलेले तुम्ही. पण ह्या 20 दिवसांमध्ये काय करायचं, तुम्हाला 2 ते 3 दिवस दिलेले तुम्ही, 2 ते 3 दिवसांमध्ये आता पॉलिटी घेतलं तर 2-3 दिवसात कम्प्लीट करा, जॉग्रफी घेतलं तर 2-3. आता हे जे शेवटचे 20 दिवस आहेत ह्या शेवटचे 20-30 दिवसात आपल्याला फास्टली रिव्हिजन करायचे. तुम्ही ते सकाळी वाचू शकता आणि संध्याकाळी 1 ते 2 तास किंवा मे बी त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला होत असाल तर फास्टली रिवाइज करा. पण हे 20 दिवस कंटिन्युअस तुम्ही पेपर सॉल्व कराल ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला स्वतःवरचा कॉन्फिडन्स येईल आणि तुम्हाला त्याच्यात रिझल्टमध्ये नक्कीच त्याच्यातून आउटपुट दिसून येईल ठीक आहे. आपण आता बघूया हे 20 दिवसात जसं सांगितलं तुम्हाला पेपरवर एक जी एस चा पेपर सॉल्व करायचा दररोज आणि सी सॅट पेपर सॉल्व करायचा ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघूया मी तुमच्यासाठी एक इम्पॉर्टन्स टॉपिक म्हणजे एक्सपेक्टेड टॉपिक म्हटलं तरी चालेल, विषयावाईज तुम्हाला बनवलेलं आहे. तर आपण पहिलं बघूया पेपर वनसाठी कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. जर इतिहासाचा विचार कराल, आपल्याला पूर्व परीक्षेच्या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेला प्राचीन इतिहास पण आहे, मध्ययुगीन इतिहास आहे आणि आधुनिक भारताचा इतिहास आहे ठीक आहे. पण आपण जर मुख्य परीक्षेचा जर विचार कराल, आधुनिक भारताचा इतिहास आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे ठीक आहे. आता जर प्राचीनचा विचार कराल, प्राचीन इतिहासाचा, हडप्पा संस्कृती, वैदिक काळ, वैदिक काळामध्ये पण महाजनपदावरती क्वेश्चन आहे ठीक आहे. बौद्धिझम विचार, बुद्धिझमवरती क्वेश्चन आहे, जैनिझमवरती क्वेश्चन आहे, मौर्य साम्राज्यावरती आहे, गुप्त साम्राज्य, चालुक्य आणि वर्धन डायनॅस्टी. हे मी 2013 ते 2019 मध्ये बऱ्यापैकी वेळा प्रश्न विचारले ना, त्यातलेच इम्पॉर्टंट टॉपिक्स तुम्हाला काढून दिलेले आहेत. म्हणजे आहेत की हेच टॉपिक, मी असं म्हणत नाही की ह्या टॉपिकवरतीच प्रश्न आहे, पण काय म्हणू शकतो एक्सपेक्टेड किंवा इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ह्याच्यावरती प्रश्न बनतोच बनतो ठीक आहे. मध्ययुगीन इतिहासाचा जर विचार करा तर पाल साम्राज्य आहे, राष्ट्रकूट साम्राज्य आहे, चोल साम्राज्य आहे, दिल्ली सुलतान आहे, त्याच्यानंतर मुघल आहे, मुघल नंतर विजयनगर साम्राज्य आहे, मराठा साम्राज्यावरती क्वेश्चन आहे. आधुनिक भारताचा जर विचार कराल, 1857 उठावरती प्रश्न आहे, जहाल मावळांवरती क्वेश्चन, मुस्लिम लीगांवरती क्वेश्चन विचार. इतिहासाचा इतिहासमधलाच आता इतिहास म्हणजे सांगितलं वृत्तपत्र, वृत्तपत्राचा इतिहास काय होतं म्हणजे त्याची हिस्ट्री काय, त्याच्यावरती क्वेश्चन आहे, त्याचे रिफॉर्म्स कोणते कोणते झालेले, शिक्षण क्षेत्रात कोणते कोणते रिफॉर्म झालेले आहेत, म्हणजे सुधारणा धर्मामध्ये कोणते कोणते सुधारणा आहेत त्या रिलेटेड क्वेश्चन विचारतात. महाराष्ट्रातील समसुधारकांवरती क्वेश्चन आहे, गांधी युग काय, गांधी युगामध्ये गांधी इरामध्ये कोणते कोणते काय टॉपिक झाले त्या रिलेटेड क्वेश्चन विचारतात. राष्ट्र काँग्रेसवरती क्वेश्चन विचारतात, कोणती सभा कधी झाली, तिथे कोण अध्यक्ष होते, कोणत्या कारणामुळे नाही झाले, किंवा त्यावेळी कोणत्या घोषणा दिलेल्या आहेत ह्या रिलेटेड क्वेश्चन आहे. गव्हर्नर जनरलवरती आणि स्वातंत्र्यानंतरचा भारत आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र स्वतंत्र होण्यासाठी पण कुणाकुणाचं योगदान आहे त्या रिलेटेड क्वेश्चन आहे ठीक आहे. मी तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स असे घेतलेले आहेत ठीक आहे. हा आपला हा इतिहासाचा पाठ, हे जर वाचाल, हे बाकीचं तरी वाचाच, पण त्यातल्या हे नक्कीच वाचा, याच्यावरती जास्तीत जास्त जोर द्या, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स येणारच येणार आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये जर बघा, घटना दुरुस्ती आहे, घटनेतील ठळक वैशिष्ट्य आहे, घटना निर्मिती करताना कोणत्या कोणत्या महिला होत्या त्या रिलेटेड क्वेश्चन, कोणती समिती कोण होतं, कोणत्या समितीचं कोण हेड होतं, त्याचे वैशिष्ट्य काय, संघराज्यावरती क्वेश्चन आहे,
नागरिकत्व सिटिझन वरती क्वेश्चन आहेत, कधी ऍक्ट कोणता पास झाला, फंडामेंटल आहेत, मूलभूत हक्क मूलभूत कर्तव्यावरती क्वेश्चन आहे, महत्वाच्या घटना दुरुस्तीवरती क्वेश्चन असतात, महत्वाच्या कलमावरती क्वेश्चन आहे, संविधानिक पदे राष्ट्रपती कोण आहे, पंतप्रधान कोण आहे, कॅबिनेट मिनिस्ट्री, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट ह्या रिलेटेड संविधानिकची पद आहे त्या रेवडीवरती क्वेश्चन आहे, पार्लमेंट संसदेवरती संघ आणि संघराज्य संबंध कसे आहे त्याच्यावरती क्वेश्चन आहे, विधिमंडळावरती क्वेश्चन आहे, आणि पंचायत समिती, पंचायत समितीवरती एक किंवा दोन प्रश्न विचारतात. ठीक आहे, हे झालं राज्यशास्त्राचं. आता थोडं आपण अर्थशास्त्राचे महत्त्वाचे टॉपिक बघूया. बजेट 2019-20 बजेटमध्ये कोणत्या कोणत्या घोषणा करण्यात आहेत त्या रिलेटेड क्वेश्चन आहे, राष्ट्रीय उत्पन्नावरती इंडियन इकॉनॉमीचे काय बाय हिस्ट्री होती त्या रिलेटेड क्वेश्चन आहे, रिझर्व बँकवरती क्वेश्चन आहे, व्यापारी बँकावरती क्वेश्चन आहे, इंडियन बँकिंग सिस्टीमवरती क्वेश्चन आहे, नंतर सार्वजनिक वित्त, उद्योग आणि सेवा क्षेत्रावरती, दारिद्र्य, आंतरराष्ट्रीय संघटना, कृषी व्यापार, शाश्वत विकास आणि FDI. ठीक आहे, हे मी महत्त्वाचे टॉपिक्स आहेत जे तुम्हाला सगळं वाचायचं तर तुम्ही सगळं तुम्हाला सगळं तर वाचावंच लागेल, पण त्यातल्या त्यात हे खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, हे काही झालं तर स्किप करायचे नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघूया भूगोल. भूगोलाचा जर अभ्यास करायचा असेल तर आपल्याला नक्कीच मॅपिंग म्हणजे नकाशाच्या मदत घेऊनच अभ्यास करायचा. ठीक आहे, तर जगाच्या भूगोलाचा आपण बघूया. जगाच्या भूगोलामध्ये सूर्यमाला, आता लक्ष घ्या, सूर्यमालामध्ये करंट रिलेटेड जर क्वेश्चन विचारायचं असेल तर तुम्हाला तर माहिती आहे शनीवरती क्वेश्चन होतं, गुरुवरती होतं, एक वर्षभर तिथं त्याच्या रिलेटेड क्वेश्चन्स. आता करंटमध्येच टॉपिक होता सूर्यमालावरती, सॉरी गुरु आणि शनीवरती करंटमध्ये टॉपिक होता, तुम्ही त्याच्यावर रिलेटेड क्वेश्चन येऊ शकतो. पृथ्वीवरती अक्षांश रेखांश, परिवलन, परिभ्रमण कसं होतं, वृत्त विचारतो, तुमच्या ट्रॉपिक ऑफ कॅन्सरमधून कोणता देश जातो, किंवा इक्वेटरमधून कोणता देश जातो, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉनमधून कोणता देश जातो, पृथ्वीच्या अंतरंग, कोणती डिस्कॉन्टिन्युटी कोणाला वेगळं करते, कोणते मिनरल्स आहे ह्या रिलेटेड क्वेश्चन्स विचारू शकतो, वातावरणाचे थर कोणते आहेत त्या थरांवरती रिलेटेड क्वेश्चन्स विचारू शकतात, कोणते वारे महत्त्वाचे वारे कुठून कुठं वाहतात, त्याचा इफेक्ट मान्सूनवर काय होतो का, ह्याच्यावर रिलेटेड क्वेश्चन विचारू. हवामानशास्त्रामध्ये वादळ, सायक्लॉन्स, इम्पॉर्टंट सायक्लॉन्स, ते सायक्लॉन हिंदी मासक, इंडियाचा रिलेटेड भारताचा जर विचार करा तर कोणत्या सायक्लॉनला कोणी नाव दिलं ह्या रिलेटेड क्वेश्चन विचारू शकतं. लानिनो अल्लिनोचं भारतासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे बरं का, लानिनो अल्लिनो हा मान्सूनवरती इफेक्ट करतो, त्याच्यामुळे रिलेटेड हा क्वेश्चन विचारू शकतात. ऋतू कोणते कोणते, जगातील हवामानाचे प्रकार विचारतात. त्याच्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक आहे भूरूपे, लँडफॉर्म्स, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे बरं का, ह्याचे इरोजनल आणि डिपोजिशनल फीचर विचारतात म्हणजे विचारतातच. ठीक आहे, नदीने झालेले भूरूपे कोणते, हिमनदीमुळे झालेले कोणते, वाऱ्यामुळे झालेले कोणते, भूजलमुळे झालेले कोणते आहेत, साखळी लाटाच्या वहनामुळे झालेले कोणते, हे टॉपिक खूप महत्त्वाचे आहेत बरं. त्याच्यानंतर भूकंपावरती प्रश्न विचारू शकतो, ज्वालामुखी रिलेटेड क्वेश्चन विचारू शकतो, समुद्राची शार्ता, सागरी प्रवाह, समुद्र प्रमुख बेटांवरती क्वेश्चन विचारतात, वर्ल्डमध्ये इम्पॉर्टंट ट्राईब्सवरती क्वेश्चन मिळू शकतो. ठीक आहे, आणि त्या ट्राईब्स कुठे भेटतात म्हणजे जगातील आदिवासी ते त्यांचं ठिकाण कोण त्या रिलेटेड विचारू शकतो. आणि आता आपण नेक्स्ट टॉपिक बघूया भारत आणि महाराष्ट्र. मी भारत आणि महाराष्ट्र मुद्दाम घेतलेला एकत्र कारण आपल्याला नक्कीच विषय संदर्भ महाराष्ट्र आहे, पण खूप सारे टॉपिक हे मिक्स आहेत की जे करून विचारते, जसं भारताचं स्थान आणि विस्तार, म्हणजे भारताचं लॉन्जिट्यूड लॅटिट्यूड कसं आहे, कुठून कुठपर्यंत आहे, भारताच्या आजूबाजू शेजारी देश कोणते आहेत, सेम महाराष्ट्राचे स्थान आणि विस्तार कसं आहे, महाराष्ट्राच्या आजूबाजूला कोणती कोणती राज्य येतात, कोणत्या जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागते, असे क्वेश्चन विचारले. नदी प्रणाली जर भारताचा विचार करा, गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, सिंधू नदी आहे, तुम्हाला खाली पेनिन्सुलर म्हणजे दक्षिणेकडील नद्या महत्त्वाच्या नद्या, महाराष्ट्राचा विचार करा, महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या गोदावरी, कृष्णा ह्या रिलेटेड क्वेश्चन विचारू शकतात. ठीक आहे, खनिज संपत्ती, ऊर्जा साधनेवरती प्रश्न आहे, कृषी, कृषीमधला जर टॉपिक बघायला कोणती पिकं कुठे घेतला जातात, त्याचा व्यापारासाठी कोणत्या कोणत्या योजना आहेत का, किंवा कोणत्या पिकांवरती आता रोग पडलेला आहे त्यासाठी काय केलं पाहिजे. ठीक आहे, उद्योगधंदे, दळणवळण आणि स्थलांतर, मायग्रेशनवरती क्वेश्चन्स येऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे ते डिस्ट्रिक्ट टू डिस्ट्रिक्ट आहे का, महिलांचे का, आणि खूप वेळा क्वेश्चन असतो हा स्थलांतरवरती, प्रिलिम्समध्ये विचारतातच. ठीक आहे, वने व वनांचे प्रकार, कोणत्या वनात कोणत्या प्रकारचे कोणत्या प्रकारची वनस्पती सापडतात. ठीक आहे, प्राणी संपत्ती आणि वनसंपत्ती यांची जनगणना कोणती झाली, कारण ह्या रिलेटेड क्वेश्चन्स येतात दरवर्षी, बऱ्यापैकी विचारलेले आहे 2013 ते 2019. घाट सेक्शन्सवरती क्वेश्चन येते, राष्ट्रीय महामार्ग, आंतरराष्ट्रीय महामार्ग, जलमार्गावरती क्वेश्चन्स आहेत, लोकसंख्येचा विचार करावा,
कराल तर जनगणना आहे, त्याच्यामध्ये स्त्रियांची जनगणना, पुरुषांची जनगणना, शहरी जनगणना कशी झाली, लिंग गुणोत्तर काय, साक्षरता कशी आहे, या रिलेटेड क्वेश्चन विचारतात. मॉन्सून रिलेटेड क्वेश्चन आहे, कोणती मृदा कुठं सापडते हे क्वेश्चन आहे, आणि कोणती मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे ह्या रिलेटेड क्वेश्चन आहे. ठीक आहे, खडक आहे, खडकमध्ये मेटामॉर्फिक रॉक आहे, सेडिमेंटर रॉक आहे. ठीक आहे, म्हणजे जो अग्निजन्य खडक आहे का कस म्हणजे रूपांतरित खडक आहे, ह्या रिलेटेड क्वेश्चन येऊ शकतात. हे भूगोलामध्ये आपले इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट सब्जेक्ट बघूया, तो आहे विज्ञान. विज्ञान म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे बायो आहे, केमिस्ट्री आहे आणि फिजिक्स आहे. पण बायोमधले पण मी काही खूप कमी टॉपिक घेतले, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे बरं का सब्जेक्ट बायो, सॉरी विज्ञान. विज्ञानचं मी अजून सांगतो, तुम्ही कुठली पुस्तक वाचायची, स्टेट बोर्डची 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वीचं बायोचं पुस्तक वाचू शकता. त्याच्याच बरोबर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही NCERTचं 12वीचं बायोचं पुस्तक वाचलं पाहिजे. आणि हे सोडून जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लुसेंट GKचं जे पुस्तक सांगितलं त्याच्यामधलं सुद्धा सायन्सचं पुस्तक टॉपिक वाचू शकता, वाचायचंच आहे. पण अजून तुम्हाला पाहिजे असेल तर लुसेंटचंच एक जनरल सायन्सचं पुस्तक आहे. आणि जर मराठीतून वाचणं असेल तर डॉक्टर सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे किंवा रणजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे, तेही वाचू शकतो. पण सुरुवातीला तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तकच वाचली पाहिजे. बायोचा जर विचार करतो तर बायोमध्ये मानवी शरीर आणि मानवाचे रोग, त्याच्यामध्ये नंतर व्हिटॅमिन आहे, वनस्पती शास्त्रावरती प्रश्न विचारले जातात, खूप वेळा विचारले आहेत, कोणती वनस्पती कुठे भेटते त्या रिलेटेड त्याला काय लागतात. ठीक आहे, त्यावरती क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर व्हायरस आणि व्हायरल डिसीजेसवरती क्वेश्चन आहेत. टेक्नॉलॉजीचा विचार कराल तर बायोटेक्नॉलॉजीवरती क्वेश्चन विचारा, बिटकॉइन्सवरती, कारण हे टेक्नॉलॉजीचा पार्ट होता, बिटकॉइन्सवरती क्वेश्चन आहे. इस्रोवरती क्वेश्चन्स विचारलेले आहेत. ठीक आहे, जसं आयोगाने 16 का 17 क्वेश्चन विचारले, इस्रोचा फुल फॉर्म विचारला होता. ठीक आहे, इस्रो रिलेटेड कोणता सॅटेलाइट कधी लॉन्च केलेले आहे, आता हे लक्षात घ्या. सॅटेलाइट आलं म्हणजे कधी लॉन्च केलेलं आहे हे करंट रिलेटेड टॉपिक आला हा विचारू शकतो. केमिस्ट्रीचा जर विचार कराल, रसायनशास्त्राचा द्रव आणि त्याचे स्वरूप, मूलद्रव्याची आवृत्ती, धातू आणि अधातू, आम्लारी क्षार, कार्बन आणि कार्बन संयुगे, हे मी सायन्समधलेच केमिस्ट्रीमध्ये खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्याच्यानंतर फिजिक्सचा जर विचार केला, भौतिकशास्त्र, गती व बल, ऊर्जा आणि शक्ती, ध्वनीवरती किंवा ध्वनी आहे, त्याच्यानंतर प्रकाश आणि उष्णता आणि तापमान, धारा, विद्युत. आता खूप विद्यार्थी प्रश्न विचारतात सर फिजिक्सवरती प्रॉब्लेमवरती क्वेश्चन विचार. मित्रांनो, जर तुम्हाला फॉर्म्युला माहिती असेल ना, फिजिक्समध्ये तुम्हाला जर प्रश्न विचारला ना तर फॉर्म्युला बेस विचारते. एकदा प्रश्न विचारला होता आयोगाने, घरातील बटन दाबल्यानंतर लाईट किंवा फॅन लागतो, मग त्याला कनेक्शन जे आहे वायरचं कनेक्शन हे सिरीजमध्ये का पॅरललमध्ये. आता मित्रांनो, ह्याच्यासाठी थोडं लॉजिक पण असणं नक्कीच गरजेचं आहे. आणि हे पुस्तकामध्ये तुम्हाला शाळे पुस्तकामध्ये 8वी 9वी 10वीच्या पुस्तकामध्ये हे दिलेलं आहे की ती सिरीजमध्ये कनेक्शन आहे का पॅरलल कनेक्शन आहे. आणि इव्हन जर आपल्याला करंट काढायला सांगितला, व्होल्टेज दिलेला, हे रेजिस्टन्स दिला, तर करंट काय, आता ह्याच्यासाठी फॉर्म्युला जर पाठवला नक्की देऊ शकता. मग हा सायन्स रिलेटेड क्वेश्चन्स येतो, त्याच्यामुळे आपण सायन्सला मी अजून सांगतो खूप महत्त्वाचा टॉपिक आहे सायन्स. सायन्सचा व्यवस्थितरित्या अभ्यास कराल ना तर तुम्हाला जास्तीत जास्त, तुम्ही एवढे जरी टॉपिक मी सांगितलेलं कराल ना तर तुम्हाला मी गॅरंटी देतो तुम्हाला 12 ते 13 प्रश्न सुटतील, आणि त्यातून तुम्हाला नक्कीच कॉन्फिडन्स येईल. आणि सायन्सशिवाय तुम्ही पास होऊ शकत नाही, लक्षात घ्या. सायन्स खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. 100 पैकी तर मी म्हणतो कधी 22 प्रश्न कधी कधी विचारले, तुम्ही 100 पैकी 22 प्रश्न जर एका सब्जेक्टवर येत असेल तर त्याचं इम्पॉर्टन्स समजून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण बघूया सेकंड पेपरबद्दल. बघूया सेकंड पेपरमध्ये जसं तुम्हाला सांगितलं कॉम्प्रिहेन्शनचा पार्ट आहे, जे की पॅसेज आहे, त्यातले 10 पॅसेजपैकी 8 पॅसेज हे मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही भाषेत असतात. ठीक आहे, एक पॅसेज मराठीत कंपल्सरी असतो, एक पॅसेज इंग्लिशमध्ये कंपल्सरी असतो. त्याच्यामुळे जेवढी तुम्ही पॅसेजची प्रॅक्टिस कराल, मी तुम्हाला पहिलेही बोललो प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, जेवढी प्रॅक्टिस कराल पॅसेजची तेवढी तुम्हाला फायदा होईल. आणि दररोज मी 80 दिवसामध्ये सांगतो, दररोज तुमची प्रॅक्टिस पाहिजे सी साठी, दररोज ह्यासाठी सारखं म्हणतोय, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. सी सॅटमध्ये जेवढं जास्त स्कोअर कराल तेवढं तुमचे चान्सेस जास्त आहेत, मेन्सला क्वालिफाय व्हायचे तेवढे तुमचे चान्सेस. ह्या 200 पैकी जर तुम्हाला 140-150 मार्क पडले तेवढे तुमचे, तेवढे जास्त चान्सेस, तेवढा तुमचा स्कोअर जास्त आहे, तेवढं तुम्हाला कॉन्फिडन्स आहे. ठीक आहे, तुम्हाला कॉम्प्रिहेन्शनबद्दल बोलतो. आता आपण रिझनिंगबद्दल, बुद्धिमत्ताबद्दल बोलूया. पझल्स, ब्लड रिलेशन, मिसिंग फिगर, वेन डायग्राम, नंबर सिरीज, डायरेक्शन सेन्स,
सेटिंग अरेंजमेंट आणि बायनरी लॉजिक हे खूप महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. तुम्ही 2013 पासून 2019 पर्यंत बघाल तर ह्यावरती प्रश्न विचारला म्हणजे विचारलेलाच आहे. ठीक आहे, बुद्धिमत्ताचे कधी स्किप नाही करायचे. जेवढी तुमचं लॉजिक डेव्हलप होईल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, तेवढं तुम्ही स्कोर करू शकता. ठीक आहे, गणिताचा जर विचार कराल तर प्रॉफिट अँड लॉस आहे, नफा तोटा आहे, सरासरी म्हणजे ॲव्हरेज आहे, एरिया म्हणजे क्षेत्रफळ आहे, टाइम स्पीड आणि डिस्टन्स आहे, रेशो अँड प्रपोर्शन आहे, प्रॉबॅबिलिटी आहे, प्रॉब्लेम होणे एजेस आहे, पर्सेंटेज आहे. ह्या हे मी गणितात खूप सारे टॉपिक आहेत पण त्यातल्या त्यात मी खूप इम्पॉर्टंट असे टॉपिक घेतले ज्याच्यावरती प्रश्न विचारतात म्हणजे विचारतातच. ठीक आहे, प्रोबॅबिलिटीवरती खूप जास्त वेळात पॉसिबिलिटी आहे क्वेश्चन्स विचारण्याचे. बघा प्रोबॅबिलिटी काही झालं तर स्किप नका करू. आणि तुम्हाला असा टॉपिक माहिती असतो डिसिजन मेकिंगचा. आता ह्याच्यासाठी काय तुमचं लॉजिक म्हणजे तर्कशुद्ध बुद्धीने तुमचं त्या चार पर्यायापैकी जो करेक्ट पर्याय देणं तर तुमच्या तर्कबुद्धीनेच दिला पाहिजे. त्यासाठी तुमचं लॉजिक डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, हे मी तुम्हाला ओव्हरऑल एक्सपेक्टेड पण टॉपिक सांगितलंय, पेपर कसा येतो तेही सांगितलं. आजचं तुम्हाला सेशन्समध्ये माझं फक्त एवढंच आहे की तुम्हाला एक 80 दिवसाच्या प्लॅनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कसा फायदा मिळून येतो हे आम्ही एक म्हणजे आम्ही एक मत तुमच्यासाठी एक काय म्हणू शकतो तुमच्यासाठी एक मदत म्हणून आम्ही एक 80 दिवसाचा प्लॅन केला. 80 दिवसामध्ये पण 60 दिवस काय करायचं, 20 दिवस काय करायचं आणि कोणते कोणते महत्त्वाचे टॉपिक हे तुम्ही कव्हर केले पाहिजे या दृष्टीने आम्ही गोल केले. आता हे पायरी दाखवलेले बघा, जसं सेट गोल केलं, प्लॅन बनवले, वर्कआउट केलं आणि रीच गोल म्हणजे काय. खूप वेळा मुलं काय करतात एक फक्त गोल सेट करतात की MPSC मला राज्यसेवे थ्रू ही पोस्ट काढण्यासाठी पडेल. पण मित्रांनो त्यासाठी तुमचा प्लॅनिंग पाहिजे. ठीक आहे, जसं आत्ताचं मी तुझं प्लॅन केला तसं तुमच्याकडे प्लॅनिंग पाहिजे. तुम्ही प्लॅन बनवाल आणि वर्कआउट नाही करत तर त्याला काही अर्थ नाही आहे. ठीक आहे, प्लॅनिंग मेक्स मन परफेक्ट, सॉरी प्रॅक्टिस मेक्स मन परफेक्ट, प्लॅनिंग नॉट. प्लॅनिंगने काय होतं, तुम्ही जेवढं प्लॅन तुमचा चांगला असेल, नुसतं प्लॅनिंग चांगला प्लॅन चांगला असून चालणार नाही तर तुम्ही त्याच्यावरती वर्कआउटसुद्धा करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि आत्ताचे दिवस हे खूप महत्त्वाचे दिवस आहे मित्रांनो. हे 80-82 दिवस तुम्हाला तुमचा रिझल्टपर्यंत घेऊन जाणार आहे, तुम्हाला तुमचं यश संपादन करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे दिवस आहेत. आत्ताच्या दिवशी टाईम वेस्ट करू नका, खूप महत्त्वाचं आहे. डोंट वेस्ट युअर टाईम, काही झालं तरी जर आज वेळ वाया घालवाल तर आयुष्य तुमचं वाया गेलं समजून घ्या. त्याच्यामुळे आजचे दिवस हे खूप महत्त्वाचे दिवस आहेत. ठीक आहे, आय होप सो मी तुम्हाला आजच्या तुम्हाला 80 दिवसाचं जे नियोजन करून दिलं आहे तुम्हाला, आय होप सो की तुम्हाला नक्कीच तो आवडला असेल व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.